सिवरेजीचे घाणयारे उदक तशेंच कोयर उडयल्ल्यान कोलवा खाडीचेर प्रदूषणाचे संकट आयला। खाडीतले नितळ उदक काळे जावन घाणयारो वास पातळ्ळा। हे विशीं थळाव्यांनी हुस्को उक्तायला। संबंधीत प्रशासनान कोलवा खाडीचो प्रश्न सुटावो करपाक अपयशी थारला असो आरोप वरून आलेमावान केला। देखून संबंधितांनी ह्या प्रकारान लक्ष दिवन खाडी नितळ करून घेवची अशी मागणी वरून आलेमावांनी केल्या। पळया। Today morning I went and I visited the Colva Creek. I Colva गावान गेलो and I creekaचो एक inspection केलो. I went and I inspected the creek. आणि तुम्ही जर तर creek चोयल्या Colva Creek. The last 4 years, 5 years, 4.5 years. करोडांनी पैसे मोडले WRD. लोकल MLA बाणालेचो. 100 पाटी त्याने WRD अगेन मिनिस्टर अगेन गव्हर्नमेंट ऑफिसर अगेन कितले ऑफिसर अगेन सगळे अगेन त्याने इन्स्पेक्शन केला अँड एव्हरी टाइम ही हॅज गिवन एन अश्युरन्स दॅट द क्रीक विल बी क्लीन. कितले डिसिल्टिंग केलंय, कितले क्लिनिंग केलंय, डिविडिंग केलंय, हिशोब ना कितले कामा केलंय ती विथ रिगार्डिंग टू द कोलवा क्रीक. But what is the end result? The end result is zero, shunya. Just like the development in Benalim constituency since 2022, shunya. Of course, social media चे, Facebook चे, Instagram चे, board development. Ground चे सारखे zero. हांव इंसार पासून दिता MLA कोडे ते भाशेन डिपार्टमेंटा कोडे WRD डिपार्टमेंट पैसे तुम्ही इतू करोडांनी पैसे घायले कोलवा क्रिकान ते पैसे हुई गेलाय. The MLA is responsible and he should give us accountability of this money that has been spent in the WRD by the WRD department towards this Colva Creek. Where is this money gone? Whenever a tender is done and a work order is removed, after that for the next 24 months, the contractor, whoever gets that tender, has to do maintenance of the creek. But every 6 months, there's a new tender that's getting floated for the Colva Creek. 100 million, 7 million new tender float करतोय. कायद्यानी WRD बुकाचे गुरुला एक पाटी एक टेंडर बाहेर सोलो आणि त्याची वर्क ऑर्डर मेट्री. आफ्टर द वर्क इज डन 2 वर्स 24 months एक कॉन्ट्रॅक्टरान मेंटेनन्स करू जाय क्रिकाचे. यू कॅन नॉट रिमूव्ह अनदर टेंडर. पूण हेच कोलवा क्रिकाचे खरोडांनी पैसे काढे. I have been on record. I have put complaints in every department, in the home department, in the vigilance, in the crime branch. Soglia department I have asked for accountability. Where is this money gone?